हॅलो, मी प्राजक्ता भोळे. आज मी क्रिस्पी डोसा बनवणार आहे. तर डोसा क्रिस्पी कसा बनवायचा याच्या टिप्स अँड ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे. यासाठी मी इथे डाळ तांदूळ घेतलेले आहे. तर मी 1 ग्लास इथे उडदाची डाळ घेतलेली आहे बिना सालांची आणि 3 ग्लास तांदूळ घेतलेले आहे. हे तांदूळ मी हलके वापरलेले आहे, जेणेकरून इडली आणि डोसा एकदम चांगले होतात. तर आता मी इथे 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेलं आहे हे दोन्ही डाळ आणि तांदूळ, आणि आपल्याला 3 ते 4 तासांसाठी आपल्याला हे भिजवून ठेवायचं आहे. यानंतर 3 ते 4 तास झाल्यावर आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. एकदम फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे दोन्ही याची. 2 ते 3 बॅचेसमध्ये आपल्याला हे प्रोसेस करायची आहे, मिक्सरमध्ये वाटायची आहे. तर मी आता इथे तांदूळ वाटून झालेला आहे, तो मी एका ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेला आहे. आणि आता मी इथे उडदाची डाळ घेत आहे बिना सालांची. ही 2 ते 3 बॅचमध्ये ही सुद्धा आपल्याला वाटून घ्यायची आहे. एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे मी तांदूळ यासाठी आधी वाटून घेतला होता, कारण उडदाची डाळ जी आहे ना, ती थोडी चिकट असते, म्हणून आधी मी तांदूळच ग्राइंड करून घेते नेहमी. तर आता इथे उडदाची डाळसुद्धा ग्राइंड करून घेतलेली आहे व त्याच भांड्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आता इथे मी दोन्ही बॅटर जे आहे ते मी आता एकजीव करून घेणार आहे, फेटून घेणार आहे चांगलं, जेणेकरून दोन्ही मिक्सचर एकत्र होईल. आता यानंतर इथे आपल्याला दही टाकायचं आहे, जेणेकरून लवकर फर्मेंटेशनची प्रोसेस लवकर होईल. हे ऑप्शनल आहे दही टाकणे. उन्हाळ्यात आपण टाकले नाही तरी चालते, कारण उन्हाळ्यामध्ये ऊन जास्त असते ना, म्हणून आपल्याला दही टाकलं नाही तरीही चालेल. पण हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात आपण टाकू शकतो. एखाद्या वेळेस ऊन नसते, मग फर्मेंट लवकर होत नाही, मग आपण त्यावेळेस आपण दही टाकायचं आहे. हीच एक ट्रिक होती. आणि आपल्याला 8 ते 10 तासांसाठी आपल्याला आता उन्हाच्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे झाकून. 8 ते 10 तासानंतर तुम्ही बघू शकता हे बॅटर फर्मेंट झालेलं आहे. यामध्ये मी आता 2 ते 2.5 चमचे मीठ टाकत आहे व चांगलं फेटून घेत आहे मिक्सचर. आपल्याला क्लॉकवाईज डायरेक्शननेच आपल्याला हे बॅटर जे आहे ते फेटून घ्यायचे आहे. तर आता मी डोस्याची तयारी करत आहे. तर मी इथे आता पॅन ठेवलेला आहे गरम करायला. पॅन गरम झाल्यावर इथे एका वाटीमध्ये पाणी, तेल आणि थोडंसं मीठ घेऊन आपल्याला हे असं ब्रशने स्प्रेड करायचं आहे, जेणेकरून आपले डोसे क्रिस्पी होतील. ही सुद्धा एक दुसरी ट्रिक होती जी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार होती. तर आता इथे मी 2 चमचे बॅटर घेऊन स्प्रेड करत आहे मी डोसा पॅनवर. तुम्ही माझी स्प्रेड करण्याची प्रोसेस बघू शकतात, कशी मी स्प्रेड केलेलं आहे. तर आता मी इथे डोसा स्प्रेड करून घेतलेला आहे. कुठे गॅप राहिला असेल तर तो तुम्ही या प्रकारे भरून काढू शकता. ही डोसा स्प्रेड करण्याची जी प्रोसेस आहे ती एकदम आपल्याला फास्टली करायची आहे. जेवढी फास्टली कराल तेवढं चांगलं आहे. आणि डोसा टाकताना आपल्याला स्लो फ्लेमवरच डोसा टाकायचा आहे. आणि आता तुम्ही बघू शकता, जोपर्यंत या डोस्याला खालच्या साईडने लालसर छटा येत नाही तोपर्यंत आपल्याला हा डोसा होऊ द्यावा. व जेव्हा आता हा डोसा लालसर छटा जेव्हा येईल ना, तेव्हा तो डोसा समजावा की झालेला आहे आणि क्रिस्पी झालेला आहे. बघू शकता तुम्ही आता व्हिडिओमध्ये याला हळूहळू लालसरपणा येऊ लागलेला आहे. आपल्याला यामध्ये तेल टाकायची सुद्धा गरज नसते, एवढ्या लवकर हे डोसे पटापट निघतात.
तर आता हळूहळू डोस्याच्या खालच्या साईडने लालसर छटा चालू झालेली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर आता या स्टेपला आपला डोसा हा रेडी आहे. आता हा क्रिस्पी असा डोसा तुम्ही बघू शकता. आता मी चमच्याने काढील तेव्हा किती क्रिस्पी झालेला आहे. तर इथे एक वाटी पाणी घेतलेले होते मी, त्यामध्ये मी 1 चम्मच तेल व थोडेसे मीठ टाकून ते स्प्रेड करायचे आपल्याला प्रत्येक डोसा झाल्यावर. तर या प्रोसेसमुळे डोसा एकदम पटकन निघून जातो आणि चिपकत पण नाही पॅनला. आणि डोस्याच्या मधात वरून कडांनी आपल्याला एक्स्ट्रा तेल टाकायची पण गरज नाही राहत. बघू शकता तुम्ही, थोडेसे पण मी तेल यूज नाही केलेले यात. फक्त त्या पाण्यामध्ये मी जे तेल ॲड केलेले होते तेवढेच, बाकी मी यामध्ये थोडेसेही तेल ॲड नाही केलेले. तर असा हा हेल्दी आणि टेस्टी डोसा रेडी झालेला आहे. तो तुम्ही सांबार आणि आलूच्या भाजीसोबत सर्व करू शकता. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओज बघा, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आजच या ट्रिकने डोसा बनवून बघा, तुमचा 100% डोसा एकदम मस्त होईल. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.